सुरुवात करूया कुणालच्या बाबांपासून. एक आल्या हा तुम्ही भाग्याची गंमत बघा. त्या हरणासारख्या उड्या मारत. काय मग कसं वाटतं इथे आल्यावरती? हा बघा कणकवलीचं हे दिसतोय डेपो. साधा स्वयंपाकातलं मंडळ आभारी आहे. हा कुणालच्या बाबांचा बर्थडे असं केक कापून कधी नव्हतं सेलिब्रेट केलेला. हे शेरू इथे शेरू गेला सकाळी सकाळी. चला बाबा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया कुणालच्या बाबांपासून. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे पण ते घरात नाही करणार आहोत आम्ही बाहेर जाणार आहे. तो बघा तो गेला वाळूमध्ये. मग अशी भाग्या गेला होता. थांब आता ओरडून काय उपयोग नाही तो ऐकणार नाही. नंतरला आपण ते गोळा करूया. चला पटापट सर्व आटपायचं आहे. हां पण ते बाथरूमला वगैरे सोडावंच लागतं ना. आमच्याकडे कलर लावायचं बघा काम चालू आहे सकाळी सकाळी. काल संध्याकाळी म्हणाले होती पण राहून गेलं. किती म्हणजे बर्थडे कितवा आता किती वर्ष पूर्ण झालं? 49 पूर्ण झालं. 50 लागलं काय 50व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे कुणालच्या बाबांनी. 49 कंप्लीट केलं असं. हा म्हणजे 50 लागलं ना. म्हणजे तो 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 वागे आला. नाही जाणार हा लुच्चा काय आहे ना. चला बाबा आपल्या कामाला सुरुवात करूया. टाइमपास चाललाय. चला फटाफट करा नाही तर लेट होईल आपल्याला जायला. श्रद्धा पटपट करा. तो बघ शेरू तो बघा शेरूची मजा बघा. भाग्याला सोडलंय ना बाथरूम साठी. जायचंय तुला जायचंय. उड्या पण कसा मारतो. हा ते गुरं आलेत ना लाल्या आणि काल्या. हा तुम्ही भाग्याची गंमत बघा. त्या हरणासारख्या उड्या मारत मारत जातो मागं आणि घाबरून परत येतो रिटर्न. ये हा घाबरतो पण डेअरिंग करून पुढे जातो असा. भाग्या धर. भाग्याला सोडले तर शेरूला त्रास होतो. भाग्या धर आहे काय भाग्या. ए वागुडी ये जर खाऊ या. हा ये तू पकडणार असता ना. ये ये माझं बच्चा ये. बघा सगळं बघतोय लबाड. वाग्या ये वाग्या ये लवकर. देवपूजा बघा करून झाली. आज किती दिवसानंतर देवाची पूजा झाली कारण घरात बघा आपल्या कलर काम चालू होतं ना त्याच्यामुळे. दिवस पण चांगला आहे ना आज. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आवाज बघा हे असं मजा मस्करी चालू असतं दिवसभर. तर आज आहे कुणालच्या बाबांचा वाढदिवस. तर एक छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे करायचं आहे. म्हणजे सर्वजण बघा आता आलेले आहेत ना त्याच्यामुळे चला बाहेर पण जाऊया. बरेच दिवस झाले आले सगळेजण पण बाहेर काय जायला मिळालं नाही. म्हणजे एखाद फेरी बाजारात झाली होती नंतर काय गेलेलोच नाही. तर त्याला म्हटलं आज वाढदिवस आहे तर बाहेर फिरणं पण होईल आणि 2-3 कामं पण आहेत आपली मार्केटमध्ये. ती पण म्हणजे बर्थडे आहे तरी पण बघा कामं आपली असतात. चला आता पटापट तयार होते. म्हणजे मी फक्त हा ड्रेस त्यांना घातलेला आहे बाकी तयार व्हायचं बाकी आहे. साधंच पण गरम खूप होतं त्याच्यामुळे. तर भाग्या आणि शेरू ह्यांना पहिला आधी जेवायला देते आणि मग बाकीची कामं जी आहेत ती. कलर केलं तर किचनमध्ये उजेड मस्त येतं ना. हे बघा कुणालचे बाबा घर छान दिसतं आता. तर हे बघा हे जेवण भाग्या आणि शेरू त्यांच्यासाठी सकाळी बनवलं. भात लावून ठेवला आहे आणि अंडा भात त्यांना आवडतं. ते एकदा जेवून झालं ना का मग चिंता नाही. मग बस झाला भात एवढा का अजून हवा आहे. संध्याकाळ झाडू मारायला केली मला पुन्हा. तेल नाही घेतली सध्या तू घेतलेलं कमी लावलेलं. हे सध्या ह्याच्यामध्ये पण पडले. कशामध्ये? ताटामध्ये. ह्याची फोटोग्राफी तर बघा. उभा राहून पाया पडा भाव. सध्या उभं राहिला तर सांगा मामाला.
धमाका देतोय मामी धमाका. मामी धमाका देतोय मामा धमाका. धमाका देतोय धमाका बघा. हे बघ येऊचं चल. धामा झाडू घेतोय मी थांबा. डन. गाडू तुला तर परत दर्या खोला लागेल. का तिकडे ठेवले का? हा ते लोक बाटली. अरे तो आता वर नाचत राहणार त्याला त्याला हे कर. चला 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 उशिरा बारा पण माझा मोबाईल कुठे आहे? बाटल्या ह्याच्यात ठेवा. चला आम्ही की नाही निघालो. सगळं पसारा असं टाकलं तर आल्यावरती बघू. म्हणजे बहुतेक काम घरातलं करून घेतलंय. पटकन यायचं आहे पटकन. सगळ्यात आधी जायचं आपण शेवरादेवीच्या मंदिरामध्ये आणि मग पुढे जाणार. आडालाव कुणाल आडालाव. आमच्यासाठी आजचा दिवस खूप खास होता. म्हणजे ह्या दिवसाची आम्ही ना अगदी आतुरतेने वाट बघवतो. म्हणजे केव्हा 2 तारीख येते आणि कधी आम्ही वाढदिवस साजरा करतो आहे. आणि कुणालच्या बाबांचे भाऊ आणि भाची त्यांना थांबवण्याचं हेच कारण होतं की थांबा तुम्ही, आपण बर्थडे सेलिब्रेट करूया आणि मग तुम्ही मुंबईला जाऊ शकता. इकडे जरा बघू दे. आज लुक बघा एकदम चेंज. आज लुक एकदम चेंज बघा. हे आपलं शेवरादेवीचं मंदिर म्हणजे आमचं कुलदेवीचं मंदिर. अगोदर इकडे दर्शन घेणार आणि मग आपण ग्रामदेवत आहेत ना तिथे जाणार गांगेश्वराच्या इथे. ते तराळ्यामध्ये आहे मार्केटमध्ये. हे थोडंसं वरून खाली उतरायला लागतं. आणि हे बघा हे पाणी जे वर्षाचे 12 महिने चालू असतं. तर आता ह्यांना आता पाया पडू दे. सगळं जंगल आहे बाजूने, घनदाट जंगल. आणि त्या घनदाट जंगलामध्ये आमचं कुलदेवीचं मंदिर आहे. तर कुलदेवीचं दर्शन झालं आणि मग आम्ही निघालो. तळ्यामध्ये थांबलो होतो, म्हणजे बाजारात थांबलो होतो एक 10 ते 15 मिनटं. तिथे 2-3 कामं होती ती केली आणि मग आम्ही निघालो गांगेश्वराच्या मंदिरात. म्हणजे आमचं जे ग्रामदेवत आहे ना त्या मंदिरात दर्शन करायला. म्हणजे आज सर्व इच्छा कुणालच्या बाबांच्या पूर्ण करायच्या होत्या. त्यांची अशी मनापासून इच्छा होती की जेव्हा बर्थडे असेल ना तेव्हा आपण सर्व देवांचं दर्शन करूया आणि नंतरला मग पुढे आपण काहीतरी सेलिब्रेट करूया. आणि सगळ्या गोष्टी आज त्यांच्या मनासारख्या करायच्या असं मी ठरवलं होतं आणि तसंच झालं. म्हणजे जेवणाचा बेत पण घरात केला असता मी, पण नको म्हटलं. कारण कुणालच्या बाबांना की नाही बाहेरचं जेवण असं हॉटेलमधलं वगैरे आवडतं भरपूर खायला. आणि त्यांचे भाऊ वगैरे पण आले होते. म्हणजे बघा माणसं पण जास्त होती ना, म्हणजे मजा येणार. त्याच्यामुळे मग ठरवलं की नाही आज आपण बाहेरच जेवायला जाऊया. आणि घरात कसं नेहमी बघा चांगलं बनलं जातंच, तुम्ही पाहता व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे चला म्हटलं एक दिवस आपण बाहेरच जेऊया आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या पण होतील, ते पण खुश होऊन जातील. तर गावी आल्यापासून वाढदिवस असं आम्ही सेलिब्रेट केलेलंच नाही आहे. म्हणजे करायचं पण म्हणतात ना मनापासून असं नव्हतं. कुठे ना कुठे ते दुःख ना तिथे लपलेलं असायचं. कारण काय तर कोणी नाही, आपण एकटे. पण आज बघा सर्वजण आलेत त्याच्यामुळे म्हणजे हा विशेष आनंद. आणि एक खास गोष्ट की कुणालचे बाबा म्हणजे 49 त्यांना कंप्लीट झाले आणि 50व्या वर्षात त्यांनी पदार्पण केले. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट. त्याच्यामुळेच म्हटलं हा आनंद ना आपण असं मोठ्याने साजरा करायचा. म्हणजे म्हटलं डबल द्विगुणित हा आनंद व्हायला पाहिजे. ही माझी खूप इच्छा होती आणि तसंच सगळं प्लॅनिंग केलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे आम्ही बघा आमच्या जे ग्रामदेवत आहे ना त्या मंदिरात पोचलो. मंदिर आहे ना खूप सुंदर आहे, बघा तुम्ही. एक म्हण तुम्ही ऐकली असेल की भगवान के घर देर है अंधेर नाही. आणि सध्या याच गोष्टीचा अनुभव आम्ही ना घेत आहोत. मंदिर आपलं छान आहे एकदम. पाया पडा देवाच्या.
काय मग कसं वाटतं इथे आल्यावरती? शांत प्रसन्न वाटतं ना? प्रसन्न वाटतं. खूप छान आहे मंदिर आहे हे. 12 वाजले पण. म्हणजे असं काय हे असेल ना, म्हणजे वाढदिवस असेल, ॲनिव्हर्सरी, तेव्हा येतो आम्ही इथे पाया वगैरे पडायला. खास दिवस असेल तेव्हा ना चांगलं वाटतं इथे आल्यावरती. बरं वाटतं, असं मन शांत होतं देवाच्या ठिकाणी आल्यावरती. झाले काढले फोटो? देवाचे फोटो काढले का? देवाचे काढले ना? हां हां, चला वरचा मार बाबू, वरचा मार. इथे 5 मिनिटं बसा आधी, मग निघूया आपण. ठीक आहे बस. तर मंदिरात 10 मिनटं बसल्यानंतर तिथून आम्ही निघालो आणि कणकवलीचा रस्ता धरला. कणकवलीला एक छानसं असं हॉटेल आहे, तिथे जेवण खूप छान मिळतं, टेस्टी मिळतं आणि त्या हॉटेलमधलं जेवण ना आम्हा सर्वांना आवडतं. त्याच्यामुळे ठरवलं की आज तिथेच जाऊया आपण जेवणासाठी. तर जेव्हा आम्ही तिथे पोचलो जेवायला आणि त्या हॉटेलचे जे मालक आहेत ना, जेव्हा त्यांना माहिती पडलं की आम्ही यूट्यूबर आहोत, तर ते स्वतःहून आमच्याशी ना, म्हणजे आहे तसे ते चांगलेच आहेत, ते बोलायला वगैरे आले होते. पण नेमकं त्यावेळेस काय झालं, आम्ही जेवायला बसलो होतो आणि त्याच्यामुळे शूटिंग करता आलं नाही. हा बघा कणकवलीचं हे दिसतोय डेपो समोरच आहे, दिसतं ना? हां, आपल्याला इकडे जायचं आहे या साईडला. नंतरला तिकडे फिरूया ना, तिथे सोलकरीमध्ये नाही कालवणमध्ये. हा रिक्षा स्टँड आहे इथे. काय काय पाहिजे? हा, तुम्ही काय खाणार? इकडे बघ काय. जेवण जेवण मजा आली काय? एकदम छान. आजची पार्टी माझ्याकडनं होती. हा हा हा, चला चला. पार्टीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पार्टी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कधीतरी असा एक दिवस येतो की नाही. मंडळ आभारी आहे. साधा स्वयंपाकातलं मंडळ आभारी आहे तुमच्यासाठी. आता 2-3 वस्तू खरेदी करायच्या आहेत, ते आता खरेदी करतो आम्ही आणि मग डायरेक्ट आता आम्ही घरी. तरवा हे बघा कणकवलीचा बस स्टँड. कणकवली बस स्टॉप. मग केक घ्यायचा आपल्याला. हा हा, केक शॉपमध्ये. केक शॉपमध्ये भरपूर ऑप्शन आहेत. हा हा बघा. हा कसा? बटरस्कॉच. कोणता फ्लेवर आहे तो? ओरिओचा. ओरिओ नको, दुसरा व्हाईट चॉकलेटवाला आहे. चला ऑटोमॅटिक डोर आहे ते बघा. सेन्सर आहे. सेन्सर लावलेला आहे काय? चांगलं केलं आहे केक शॉप. चला आता घरी चला, खूप वेळ झाला. तर आता की नाही संध्याकाळचे 7 वाजलेत. दिवाबत्ती करून घेतलेले. दुपारी आम्ही 2-2:30 वाजता घरी आलो आणि थकलेलो होतो, त्याच्यामुळे काही पुढे शूटिंग केलं नाही. म्हणजे आराम केला. भाग्या शेरू होते ना, त्यांना खाऊ घेऊन आलो होतं. आता 2 जण केले झोपलेले आहेत बाहेर, सगळेजण गप्पा मारतात बाहेर. आणि आता आपल्याला कापायचं आहे केक. आता केक कटिंग करूया, म्हणजे आपलं बर्थडेचं सेलिब्रेशन पूर्ण होऊन जाईल. चला पटापट करूया, आता वेळ घेत नाही मी, पटकन आपण केक कापून घेऊया. हा बघा शेरू इथे बसलाय केक कापायला. आणि हा बघा वाग्या बर्थडेचं सेलिब्रेशन करण्यासाठी मांडीवरती झोपलेलं आहे. आणि आता आपण केक कापूया. केक आहे ना, आपण पहिल्यांदाच आणतो ना. पहिल्यांदा म्हणजे माझ्या बर्थडेला पहिल्यांदा. हा, कुणालच्या बाबांचा बर्थडे असं केक कापून कधी नव्हतं सेलिब्रेट केलेला. आता हे 50व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे ना, म्हणून ते केक घेतलेला आहे तो. आणि या भाजीकडनं केक आहे मामासाठी. हा शेरू खाली बसा, खाली बसा. ना, असं आहे ना, मग असं ठेवायला पाहिजे. हा चला.
कापा बघू दे. काय करायचं आता काय करायचं काय करायचं थ्रो द कॅन्डल. हुक मार. एक मिनिट थांब. हे गाणं म्हणा सगळ्यांनी ओके. जोरात. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. डिस्को आहे ती परत भेटते. मॅजिक कॅन्डल आहे त्याची पेटा जाते. ती मॅजिक कॅन्डल आहे, ती नाही वाजणार. त्याला पण दिलेली. ती तशी देते. जाऊ दे आता कटिंग नाही कर. नाही, बघा आता बघा हा, बघा. विजली, विजली. मजा बघा आता मजा बघा. विजली ग आणि पेटली तर विजली. त्याला झोप आहे त्या. दर बाबू. दे. तुम्ही मागे वा. बसा खाली. त्याला हात वगैरे भरून जरासा. त्यांना दे पहिला. हा, मग तेच बोलली मी. अरे, बरं झालं. त्यांना मी का नाही देत आहे आता त्यांना द्यायला गेलोच ना दिलाच ना ते काय थांबणार नाही तिच्यावर दे, तिच्यावर. ते तर काय थांबणार नाही. हा, या कागद आहे ना. ह्या शेरूला दे. ओके. ते काय गप बसणार नाही. ह्या याच्या शेरूला दे. चला झाला आपला बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. दे ते पण बरोबर आहे. ते पण बरोबर आहे. नाही, ते पण बरोबर आहे. आपल्या कोणी ते पण बरोबर आहे. डायरेक्ट केक आपल्याला भरवायचा कोणी असतो. ते पण बरोबर आहे. नाही उठून. हा दे, तू खात. पहिला मी भरवते. अरे, मग तूच खा पहिला. आम्ही माया लब्बाड म्हणतो लब्बाड म्हणतो. तो हे बघ आहे ना आकाल सगळं लावलं. खाल्ला मागे करून हवे सोडून खायला ठेवला. दे चला. चला घ्यायला खावा सगळ्यांनी. कुणाल तुला आता व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आली. म्हणजे बर्थडे झाला, बर्थडेचं सेलिब्रेशन झालं, पार्टी झालं आणि आता कुणाच्यावर काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे हा व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत 2 दिवसानंतर येईल. मला वाटतं मी 2 दिवसाआधी सांगितलं होतं की कुणालच्या बाबांचा बर्थडे आहे म्हणून आणि भरपूर जणांच्या अशा कमेंट्स आल्या बर्थडेचं विश करण्यासाठी. आता थोडंसं म्हणजे आशीर्वाद पण मिळाले होते, शुभेच्छा पण आणि बर्थडेचं विश पण खूप जणांनी केलं होतं. मग आता काय बोला काहीतरी. माझ्याकडून माझ्या युट्यूब फॅमिलीला खूप खूप धन्यवाद. म्हणजे माझ्याकडून खूप खूप धन्यवाद ज्यांनी मला विश केलं, मला जेवढं एवढं प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे सगळ्यांचा. ते आता कसे म्हणजे ऑन कॅमेरा असतं ना ते जरा घाबरतात बोलायला. घाबरत नाही, घाबरायचं लाज वाटते. बोलण्याचा आपल्याला एवढं सराव नाही पण एवढं कॅमेरावर कधी बोलत नाही ना सर्वांसमोर असं. पण आजचा दिवस आम्ही ना असं म्हणजे छान गेला आमचा दिवस. हे असं पहिल्यांदाच सेलिब्रेट केलं. खूप आनंदात घालवला. हा म्हणजे आता आम्ही 3 जण असतो ना आता हे नसतं झालं. आता त्यांचे भाऊ आलेले, त्यांची भाची आलेले, म्हणजे माणसं मग घरामध्ये आहेत, म्हणजे घर भरलेलं आहे. त्याच्यामुळे मग हे सेलिब्रेशन आम्ही केलं. म्हणजे आहे तर दिवस वाया नाही घालवायचा, त्याच्यामुळे असं सगळं एन्जॉय केलं आम्ही. आणि छान गेला दिवस आजचा खूप. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल लाईक शेअर जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि थोडाफार चुका झाल्यात बोलताना त्याबद्दल सॉरी